रात्रीचे चक्क 12:30 वाजता असा काही भयानक आवाज यायला लागला. कशाचा हे कळेना, तर कशाचा होता हा आवाज? पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. बापरे, एकदम भयानक असं पावसाचं आपण कसं बोलतो अवतार घेतलाय त्या पद्धतीने एकदम ढगामध्ये एकदम काळोख झालेला आणि वातावरण एवढं डेंजर झालं होतं की तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. अगदी काळोख झालेला आणि ढग सारखं फळत होतं आणि विजांचा वगैरे आवाज पण होता. पाऊस नव्हता आणि नंतर एवढी जोरजोराची हवा सुटली. तुम्हाला वातावरण दिसत असेल व्हिडिओमध्ये किती भयानक झालेलं आहे. असं वाटत होतं की आता ढगच जमिनीवरती उतरते की काय. नंतर अचानक अशी सोसाट्याचा वारा सुटला आणि त्या वाऱ्यामध्ये इतकी धूळ आणि इतका आवाज होता की काही सांगू शकत नाही. पाऊस कमी परंतु एकदम जास्त अशी हवा सुटलेली आणि एकदम धूळ उठलेली अशी जाग्यावरतीच भवंडरसारखी. खूप असं भयानक वातावरण हे असं पावसाचं पहिलाच पाऊस बघितला मी यावर्षीचा आणि एकदम भयानक असा. एकदम अशी धूळ उठलेली. नंतर आम्ही खिडक्या वगैरे बंद करून आतमध्ये बसलेलो होतो. परंतु त्या अगोदर तुम्ही इथे बघू शकाल किती डेंजर आणि भयानक वातावरण होतं. मग हवा वगैरे गेल्याच्या नंतर पाऊस पडायला सुरुवात झाली आणि अगदी शांत पाऊस. आमच्याकडे 2 दिवस लाईट नव्हती त्यामुळे. आणि अचानक रात्रीचे 12:30 वाजता कशाचा तरी आवाज उठला आणि तो पण अगदी भयानक. मला वाटलं काय झालं, म्हणून मी अंधारामध्येच मोबाईल घेऊन खिडकी उघडून बघितली तर पावसाचं पाणी साचल्यामुळे त्यामध्ये जे बेडकी साचलेली होती त्यांचा हा भयानक आवाज होता. आणि एवढा कर्णकर्कश आणि मी तर खूपच घाबरून गेलेली होती, कारण की मी अचानक उठले आणि हा आवाज कसला येतो तो पण एवढा भयानक. तर तुम्ही येथे ऐकू शकाल किती भयानक आवाज येते त्या बेडकांचा. पहिल्या पावसामध्ये एकदम सर्वांची धांदलच